आज खरं तर आपण सर्वांसाठी हा दुःखाचा दिवस आहे की आज हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालेलं पण एक गायक म्हणून आणि प्रबोधनकार म्हणून मला वाटतं की दुःख करत बसण्याचा हा दिवस नक्की नाही कारण बाबासाहेब जरी गेले असले तरी त्यांच्या संविधानातून आणि त्यांच्या विचारांमधून ते आपल्यामध्ये आहे हे मला नेहमी वाटत राहतं आणि ते टिकवणं हे आपण सर्व अनुयायांचं काम आहे कर्तव्य आहे असं मी समजतो आणि म्हणून दोन ओळी मी लिहिल्या त्याही आपणासमोर सादर करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निसर्ग नियमाप्रमाणे साऱ्यांना अनंत हे मरण चुकले ना कुणाला मग तो गरीब की श्रीमंत आहे काया जरी नश्वर असली तरी धीम माझा विचारा जिवंत आहे साऱ्यांवरी अपार ओ साऱ्यांवरी अपार बाबांचे उपकार साऱ्यांवरी अपार बाबांचे उपकार संविधानात जिवंत घटनेचा शिल्पकार संविधानात जिवंत घटनेचा शिल्पकार आणि मला हेच सांगायचं सर्वांना की दुःख करत बसण्यापेक्षा संविधान आज आपण म्हणू शकतो की संविधान खतरेमध्ये आहे जसं की आपण ऐकतो हे खतरेमध्ये ते खतरेमध्ये आज संविधान खतरेमध्ये आहे आणि त्या संविधानात जिवंत असणारे बाबासाहेब जर आपल्याला चिरकाल तसेच जिवंत ठेवायचे असतील तर ते संविधान वाचवणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. आजच्या दिवशी मी दुःख करत बसण्यापेक्षा सर्वांना हे सांगेन की तयार व्हा पुढची लढाई खूप मोठी आहे संविधान वाचवा बाबासाहेबांचा विचार टिकवा.